ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकय चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। वन्दे वन्देऽहं श्रीगुरु श्रीयुतपदकमलं श्रीगुरो वैष्णवांश्च श्रीरूपं साग्रजातां सहगणा रघुनाथान्वितां तं सजीवम् साद्वैतं सावधूतं परिजनासहितं कृष्णचैतन्यदेवं श्रीराधा कृष्णपादा सहगणा ललिता श्रीविशाखान्विताश्च। हे कृष्णा करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्ता राधा कान्ता नमोऽस्तु ते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुस्तु ते देवी प्रणमामि हरिप्रिये। वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः। नमो विष्णुपादाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमती भक्तिवेदान्त स्वामिनिति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे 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 रामा राम राम हरे हरे। हरे कृष्णा। आता सर्वप्रथम जाऊन असं आमगेलोटो मान्विता प्रभू कीर्तन सांगूया तसेचे। मान्विता प्रभू तुम्ही स्टार्ट करीता। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। ओम नमो भगवते वासुदेवाय। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा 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 हरे हरे
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्णा कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे कृष्ण हरे कृष्ण माता जी. हरे कृष्णा ಮಾನ್ವಿತಾ ಪ್ರಭು ಮಸ್ತ್ ಮಸ್ತ್ ಚಂದಕ್ಕೊನು ಗೋಡ್ ಜವನ್ सांगला तुवें भारी खुशी जाता आयकून फर्स्ट आयली तूं आज सांगोकू जाल्यार लायकोन सांगला अशी मुखार सुनेता राव केन्नाय ऑपॉर्च्युनिटी मेळ्ळ्यार चुकून घेवन उकाची येया पार्टिसिपेट करता चेडू सकड म्हणून निमगेन येता थँक्यू हरे कृष्णा आता नेक्स्ट हरे माताजी शैला माताजी येतली तांणी प्रभुपाद शिला प्रभुपाद तांगेले कोट सांगतलीची हरे कृष्णा हे पुरा ऑडियो मेसेज प्रभुपाद तांगेले ऑडियो मेसेजेस आनी भगवद्गीतेचे आनी श्रीमद भागवताचे परपटांतल्यान हांव सांगता सर. हरे कृष्णा हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. ये महामंत्र है. इसका क्या अर्थ है? हे हरे संबोधना. हरा शब्द हरा भगवान की शक्ति, हरे कृष्णा हे भगवान की शक्ति, क्योंकि भगवान सर्व समय शक्ति संपन्न है. प्रशस्त परास्य शक्तिर्विविधैव श्रूयते, स्वाभाविकी ज्ञान बल क्रिया च. ये वेद मंत्र है कि भगवान की अनेक प्रकार की शक्तियां हैं
ये जो शक्ति भगवान का स्वरूप शक्ति है, ये राधा रानी, ये भगवान की स्वरूप शक्ति राधा कृष्ण प्रणय विकृतिर आह्लादिनी शक्ति अस्मात् एकात्मनावपि भुवि पुरदेह भेदं जगौ तौ चैतन्याख्यं प्रकटम् अधुना तद्वयं चैक्यमाप्तं राधाभावद्युति सुवलितं नौमि कृष्ण स्वरूपम। राधा रानी भगवान की स्वरूप शक्ति है, आह्लादिनी शक्ति, भगवान की आनंद देने के लिए शक्ति। हे हरे, हे भगवान की आह्लादिनी शक्ति, हरे कृष्णा, आप लोग मुझे आपकी सेवा में नियुक्त कीजिए। ये है हरे कृष्ण मंत्र का अर्थ। हे हरे, हे कृष्णा, हे रामा, आप मुझे सेवा में नियुक्त कीजिए। चैतन्य महाप्रभु यही सिखाते हैं। मळेरी हरे कृष्ण महामंत्राचे अर्थ असं, हे राधा राणी, हे श्री कृष्णा, हे राम, आमकां तुमगे सेव करचे, आमकां सेवेन तूं घाली, म्हळ्यार आमकां सेव करचे नियुक्त करी, म्हणून हे महामंत्राचे अर्थ असं। हरे कृष्णा। हरे कृष्णा माताजी, मस्त धन्यवाद तुमका। आता सुमार तुमगे लागी ऐकूच आसा मी, मुखारसून ऐकूया। आता नेक्स्ट आमगे लोट एक चंद कहाणी सांगूक आसा आद्या नायकांनी। आद्या नायक आसा न्हू, तुम्ही हांगा उपस्थित आसा न्हू? होय माताजी. हा, ओके। आद्या नायक हानी एक चंद कहाणी घेऊन आयल्याची आमकां पुरे जना खातीर। पारिजात फुला विशयारी। फुला मंके इतले चंद कहाणी असतल म्हणून आम्ही एक्सपेक्ट करता सची ऐकूया तुमकां। हरे कृष्णा। हरे कृष्णा. हरे कृष्णा. आज हांव पारिजात फुला विशयारी काणी प्रस्तुत करूंक इच्छ पावता. एक पंता द्वारकांतू कृष्ण आसता. नारद मुनी येता तेदना स्वर्ग दुखून एक पारिजात फूल घेवन येता. त्या फूल कृष्णाक उडुगरे दिता. कृष्णान ते मोघारी स्वीकार करता आणि तागे लागी आसीर तसले राणी रुक्मिणी देवीक पारिजात फूल दिता. नारद मुनी मुखारसून सत्यभामा लागी भेटी जाता. तेदना म्हणटा, स्वर्ग तुकून भारी पोरमोळ आशिले, हांग खंय मेळनातिले भारी चंद पारिजात फूल हाडलेले, ते कृष्णाक अर्पण केले आणि कृष्णान त्या फूल रुक्मिणीक दिल्ल्या विशयू सत्यभामा लागी सांगता. तेदना ते ऐकून सत्यभामाक आश जाता. कृष्णा लागी वचून सांगता, म्हाका अरमनेन तूं पारिजात फुला झाड जावका आणि तांतू जाल्ल्या फुल्ला दुखून देवा तुमकां अर्पण करका म्हणून आश आस म्हणून सांगून तिगेली इच्छ सांगता. कृष्णान सत्यभामा लट्टू गरुडार बैसून पारिजात झाडू हाडूक भायर सरपाची. तेदना मार्गा मध्येन तूं राक्षसू नरकासुरा लट्टू युद्ध जाता. मागीर इंद्राले आवसू अदितीले कन्नाचे नरकासुरा लागी आसता. ते घेवन ताणे बंधन करून दवरलेले 1600 चलयांक बंधना दाखवून मुक्ती करता. त्या वेळारी कृष्णाक त्या पुरा 1600 कन्येवरेन कृष्णान चंदायक सोलून मनातू होडीक जावका म्हण इच्छ पावताती. आणि राक्षसाले बंदी जाल्ले कन्येक कोणी होडीक जायना ती म्हणून सांगताती. आणि आमकां कृष्णा तुची होडीक करून घेवका म्हणून नेमून घेतात. तेदन कृष्ण परमात्मो प्रत्येकल्याकय तांगेर मनातू कशी आश आशिल्ली तशी विंगड रुपान तूं दर्शन दिता आणि सांगता, म्हाका स्वर्ग वचून इंद्राले अम्मा अदितीक कन्नाच दिवचे आस त्या दिवन येता म्हणटा. तेदन पुरा कन्येले जबाबदारी कुंतीक वयसून दिता. हांव स्वर्ग तुकून येवच वरेक तूं पळोवन घेवका म्हणटा. आणि सत्यभामा लट्टू स्वर्गाक भायर सरता. स्वर्ग पावच म्हणटाना इंद्र आनी तागेल बायलक भारी चंदायरी स्वागत करताची, उपचार करताची, मस्त उडगे दिताची. कृष्ण आणि सत्यभामा भायर सरचाक तयार जातात. त्या वेळारी तांगेले अंगणारी आशिले पारिजात झाडू काणू कृष्णा गरुडाल वैरी करता. त्या पळयले इंद्राक कृष्णाल वैरी मस्त कोप येता.
पुरा देवते तन्नी नरकासुर वधे कोरका म्हणून कृष्णालगी विनंती कोरून असतात तज्जोटू इंद्रावरेन विनंती कोरून असता तज्ज खातीर युद्ध कोरनु नरकासुर वधे कोरनु अदितीले कन्नाच घेवन कृष्ण येवन असता जाल्यार मिगेलग्गी निमगिनाशी पारिजात झाडू कशी हुरता म्हणून कृष्णाकच प्रश्न येता आणि तो युद्ध करता तदना कृष्ण युद्ध कोरनु इंद्राले गर्व मोडवता आणि पारिजात झाडू घेवन थंय दुखून भायर सरता त्या वेळार इंद्राक पश्चाताप जाता हा मग कृष्णाक अशी केलवाय म्हणून कृष्ण सत्यभामाल घरा एद्राक पारिजात झाडू वोवता आणि त्या रूक जत्तारी त्या फूल रुक्मिणीले अंगणांत पडता सत्यभामाल घरा वैर असता तिगेल घर हेचे अर्थू कसन म्हणारी कृष्णाक भक्तीन आम्ही विन जवेत तक्का कसने डिमांड करून म्हणून हरे कृष्ण माताजी तुम्ही म्यूटार असाची माताजी म्यूटार ओके ओके हरे कृष्ण थँक्स वारी चंदुकोन सांगला आद्यानी खाली पारिजाताविषयी मात्र सांगनी तजोटूची 16,000 बायल कशी जाली त्यावे सांगल्या आणि सत्यभामा तिकाची ते रूख जाय म्हूण आश असल्यार वय ते फूल ಈಗ लांगणा पडता रुक्मिणीला म्हळ्यार आमी कसले काही अहम आशा नज म्हणून तुमका कळता आसा तशीच आता मुखारी शैला माताजीला ऐकूया कोट हरे कृष्णा आम्ही हे महामंत्र जप करताना कसन लेक्का म्हणून हंतो प्रभुपादो हे कोटान सांगता सती यू शुड ऑलवेज रिमेंबर दॅट नाम चिंतामणि ही कृष्ण चैतन्य रस विग्रह पूर्ण शुद्धो नित्यमुक्तो अभिन्नत्व नाम नामिनो कृष्ण and Krishna's name non different. As soon as you chant Hare Krishna, that means Krishna is dancing on your tongue. You should be careful in that way. Just like if Krishna says, as you offer so much respect to spiritual master as soon as he is present, so if Krishna is present on your tongue, how much careful you should be. So you should always know that Krishna is there. Krishna is always everywhere. God is everywhere. But we have no realization. But this particular chanting, as soon as you chant the holy name, that means you must know. So by associating with Krishna, you become purified. म्हळ्यार हरे कृष्ण आम्ही नाम जप करताना कृष्ण आमगेल जिब्बेंत आस डान्स करता आस म्हण लेखून डान्स करता आस त्या निमित्त आणि मुखारी आम्ही जप करताना भक्तिभावारी विश्वासारी मोगारी आम्ही पुरा जण हे हरे कृष्ण महामंत्राचे जप करूया हरे कृष्णा हरे कृष्ण थँक्स माताजी हरे कृष्ण आता नेक्स्ट सान्विता मल्ल्या हानी कीर्तन सांगतलीची सान्विता मल्ल्या स्टार्ट कर हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम
Ram Ram Hare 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 Krishna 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 Hare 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 Ram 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Ram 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Ram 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 Hare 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 Krishna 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 Hare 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 Ram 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 Hare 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 Krishna Krishna Hare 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 Ram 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 Hare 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 Krishna Krishna Hare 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 Ram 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 Hare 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 Krishna Krishna Hare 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 Ram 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 Hare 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 Krishna Krishna Hare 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 Ram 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 Hare Hare. Thank you. Hare Krishna. कृष्ण Thank मस्त you. क्यूट जावन आसा चेडा मस्त चंद कोण इतले तोदलो भाषे इरवय इतले चंद कोण सांगला चेडानी बरी खुशी जाल्ली आयकून तशी आता शैला मातेजीन सांगली तो जिबीरी कृष्ण नात म्हणून तशी जाला त्या चेडाले जिबीर चंद कृष्ण बदा नात तशी दिसता मस्त मस्त धन्यवाद सान्विता मल्य हरे कृष्ण मुखार सुवेक माताजी तुम्ही Hare Krishna. By studying all the Vedic literatures, you will have to find out Krishna, and Krishna is so kind. Rather, Krishna's incarnation, Lord Chaitanya, is so kind that he is giving you Krishna in the form of his name. Nama Rupe Krishna Avatar, Chaitanya Charitamrita Adi Leela. So this Hare Krishna movement, practically you can see also, Krishna and the original Supreme Personality of Krishna is non-different. If you simply chant this Hare Krishna mantra, that you are associating constantly with Krishna. That is fact. So my request to you, those who are feeling frustration or confused, please take to this Maha Mantra chanting Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Although Krishna is the Supreme Personality of Godhead and is therefore not partial to anyone, it is stated in Bhagavad Gita that he has special attraction for a devotee who worships his name in love and affection. कृष्णाला नाम अंतू आणि कृष्णाले नाम तक्का कसनीची व्यत्यास ना तशीची कृष्णाले कृष्ण आणि द ओरिजिनल सुप्रीम पर्सनॅलिटी ऑफ कृष्णा अंतू कसने डिफरंट ना डिफरन्स ना म्हणून सांगला आणि देवाले भगवद्गीतेन तू सांगला देव कोणाकची भेदभाव म्हणून करना त्या निमित्त कोण देवाक मोगारी आणि प्रीतीरी देवाक नामस देवाल नाम स्मरण करता आणि देवाले नाम जप करता देवाक तांगेल वैरी आकर्षण चढ असता म्हणजे देवाक त्या भक्ताल वैरी मस्त मोग असता म्हणून सांगला हरे कृष्णा हरे कृष्ण धन्यवाद माताजी आता मुखार सुनवाच्या नेक्स्ट अंशु भट्ट आणि कीर्तन सांगो आसाची सान बाब असतो जल्लारी पारी चंदुकोन कीर्तन सांगता ऐकलं आम्ही सगळ्यांनी उपास एक पण ऐकू हरे कृष्णा स्टार्ट करतो हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा
कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे हरे राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा हरे कृष्ण मस्त चंदुकोन सांगला अंशी भटनानी बारी चंदुकोन सांगला इष्टुवे सानस चेडू जाल्यारी बदलची देवाने भेदभाव करच्यांतू चान्स ना इतली चंदुकोन चेडू सांगता निर्मळ जावन आसा चेडू वाल मन असता ते सांगताना कळत तांगेले मस्त मस्त धन्यवाद अंश भट
आता मुखारी शैला माताजीला ऐकूवास खोट. हरे कृष्णा. प्रभुपाद त्यांनी चढावा सांगचे जस्ट चॅन्ट अँड हियर जो जस्ट चॅन्ट अँड बी हॅपी म्हणचे ते पुराणा गुतस तशीची जप अँड श्रवण म्हळ्यार जप करताना आम्ही ऐकका म्हणून समेक सांगतात. आणि तशीच केलो जण सांगतात आमकां भौतिक आशे आकांक्षे परस सोडू जायना तेन्ना आमी कसं करता म्हणून सांगतात न्हय. त्या विशयान तू श्रीमद भागवताचे 6th कॅन्टोचे 16th चॅप्टर 39th श्लोकाचे परपटान तो प्रभुपादांनी सांगता ती even those who are obsessed with material desires may also come to worship the Supreme Personality of Godhead so steadily that they go back to Godhead. The fact is that if one comes to Krishna consciousness, although he may have many material desires, he becomes increasingly attracted to the lotus feet of Krishna through associating with the Supreme Lord by chanting his holy name. The Supreme Lord and his holy name are identical. Thus, he becomes uninterested in attachment to material enjoyment. The perfection of life is to be uninterested in material enjoyment and interested in Krishna. If one comes to Krishna consciousness, somehow or other, even for material gain, the result is that he will be liberated. म्हळ्यार आशे आकांक्षा भौतिक आशे आकांक्षा असून समेत कृष्णा कॉन्शियस आयल्यार समेत तांकां कृष्णाले चरण पदकमला वैरी आसक्ती चड जाता. भक्ती पुरात भक्ती सेवन करची आसक्ती चड जाता. हगूर हगूर तांगेले आशे आकांक्षा पुरा उणे उणे जाता म्हणून सांगला. तशीची कृष्णाले नाम अंतू कृष्णालंतो आणि कसनियेची वेदना दोन्हीची समाची म्हणून सांगला. तशीची आमगे लाईफाचे उद्देश कसं नसका म्हळ्यार मेटेरियल एन्जॉयमेंट आसे आकांक्षे गंमत करचे त्या पुरा आमगेले उणे आसका ताजे वयर आसक्ती उणे आसका. कृष्णाले सेवा करचे भक्ती सेवेन तू आमगेले आसक्ती चड आसका म्हणून सांगला. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. थँक्स माताजी. चंदुकोन सांगले तुम्ही आता मेटेरियलला आसक्ती दकोनो आम्ही चढ प्रयत्न करणे जाल्यार व्हडना दे होगोर होगोर नाव कितला मी घेताची होगोर होगोर आपणितले आम्ही ताजे तकून दूर येताची म्हणून माताजीन सांगले. तशें आता नेक्स्ट आणि एका चंदुकोन एका काणी ऐकूवर काणी सांगच्या येता सच्यात नेक्स्ट चिरस्वी शानबाग. चिरस्वी शानबाग हंगास नवा चिरस्वी स्टार्ट करतो. सुदामा श्रीकृष्णाले कानी सांगता. सुदामा एक गरीब ब्राह्मण होता. सुदामा श्रीकृष्ण संदीपनी ऋषी रासमनांतू शिकिले. सुदामा देवाल भक्त आशिल्लो. एक दिवस सुदामा बायलीन सांगला मी गरीब आसाची आमकां त्रास जाता वचून तुगे मित्र श्रीकृष्णाले वचून थोडे आशीर्वाद मांग. मागीर सुदामा म्हणता अवश्य कशें वचूं कसले दीव काने ताका. सुदामा बायली म्हणता हे थोडे फोव आसतले एक पोटली बांदिता हाय घेवन वच. मागीर सुदामा ते पोटली घेवन वता. मागीर तो श्रीकृष्ण पळोवन परती खुशी जावन स्वागत करता. मागीर श्रीकृष्ण विचारता म्हाका कसं हाडले. मागीर सुदामान काही म्हणना जाल्यार श्रीकृष्णान पळयले तान पोटली हाडिले. मागीर त्या श्रीकृष्णाने घेवन खाले. मागीर सुदामा काही विचारनाशी घरा गेलो. मागीर तान घरा गेलतेना तागे घर पूरा रिच चल्ले 6 टजिले पोट पारे चल्ले. ताको सिरकी श्रीकृष्णान केले. मागीर तो अनेक देवाल भक्त जाता आणि ते पुरा पैसे बरे यूज करता भक्तीक. मागीर सुदामा परती भक्ती जालो. हाजी मीनिंग कसं म्हळ्यार कितले पैशूर देवाल भक्ती उरका. हरे कृष्णा. देव आमगेल बरशी केन्ना उरता. हरे कृष्णा. हरे कृष्णा.
मस्त मस्त धन्यवाद चिरस पिशांवर बारी चंदू कोण सांगला चरडान काणी शॉर्ट कोण सांगला सुद्धा माले फ्रेंडाल काणी जलरी ये कर तुझ्या तमक मळारी आम्ही देवाला काय निमगू का म्हणू ना देवाला भक्ती केला पुरो आता तो बायलीन पेटून दिल्यार वय ताण काय निमगय ನೇ ವಾ जलरी देवान अर्थ कोर नो तन रिटर्न व तन कसं अगत्य असं ते खंडित दिला तशी आम्ही देवाक प्रितीरी मुगानी हुडगास कळಕ आता शैला माताजी मुखार सांगतली हरे कृष्ण ಎಂತು ಬಾಹ್ಯ ಶುದ್ಧಿ आणि आभ्यंतर शुद्धी ह्या विषयांतू भगवद्गीतेचे 13th चॅप्टर 8 to 12 श्लोकांतू पर्पटांतू ह्या विषय ह्या एक कोट आसले cleanliness is essential for making advancement in spiritual life. There are two kinds of cleanliness, external and internal. External cleanliness means taking a bath, but for internal cleanliness, one has to think of Krishna always and chant Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. This process cleans the accumulated dust of past karma from the mind. पुराण गोतस बाईचे बाह्य शुद्धी म्हणजे बाहेर चिकवल जाल्यार कसं करयेत नव्येत दांत क्लीन करचे की दांत ब्रश करयेत त्या पुरक करयेत जाल्यार आभ्यंतर शुद्धी म्हळ्यार मानसिक शुद्धी म्हणयेत ताजी खातीर आमी हरे कृष्ण महामंत्र सांगता म्हणून सांगला ताजे निमित्त एक्युमुलेटेड डस्ट पास्ट पूर्वजन्मा केलेले कर्माच पुरा आसता त्या पुरा आमगेले नाश जाता माइंडाचे म्हणून सांगला तशीची भगवद्गीतेची 16th चॅप्टराचे 7th श्लोकांतू सांगला द डेमन्स आर नॉट क्लीन इदर एक्सटर्नली और इंटरनली one should always be careful to keep his body clean by bathing, brushing teeth, shaving, changing clothes, etc. As far as internal cleanliness is concerned, one should always remember the holy names of God and chant Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. ಸೇಮ್ ತಂತು ಸಂಗಿಲ್ಲ ಅಂತ ಸಂಗಿಲೆ ಬಾಹ್ಯ ಶುದ್ಧಿ आणि आभ्यंतर शुद्धी ಅಂತೂ जले मानसिक जीवन आभ्यंतर शुद्धी खातीर हरे कृष्ण महामंत्र केन्ना आमी सांगता आसका देवाले जप करता कृष्णाल जप करता आसका म्हणून सांगला हरे कृष्ण हरे कृष्ण माताजी नेक्स्ट आता आमगे लोट आसा सिद्धी कीर्तन सांगू येत आसा सिद्धील कीर्तन ऐकूया मी सकड हरे कृष्ण सिद्धी वेलकम असतो का ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे हरे
Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. Hare Krishna. हरे कृष्णा सिद्धी. चंद कोण सांगला लायक चंद रागार सांगला. मस्त मस्त धन्यवाद तुका. तशी आणि मुखार येऊ का पार्टिसिपेट कर का म्हणून म्हणून घेता चिल्ड्रन सेशन्स असताची तू खंडित तुका मी सांगताची इन्फॉर्म करताची तशीची पार्टिसिपेट करून घ्या. हरे कृष्णा. Okay, thank you. धन्यवाद. आता शैला माताजी मुखार सांगतले. हरे कृष्णा. हे कलियुग पुराण गोतस कितले वाईट म्हण गोतस दुःखालयम हे भौतिक जगत पुराण गोतस आणि हांगाचे जन कसं म्हणे गोतस आळश्य मंदमतय सुमंदमतय म्हणून पुरा भागवतान सांगला. हांगा श्रीमद भागवताचे 9th कॅन्टो 10th अध्याय 51st श्लोकांतू पर्पटांतू अशेस कलेर्दोष निधे राजन अस्ति हेको महान गुणः कीर्तनादेव कृष्णस्य मुक्तसंग परम व्रजेत. My dear king, although Kali Yuga is full of faults, there is still one good quality about this age. Simply by chanting the Hare Krishna Maha Mantra, one can become free from material bondage and be promoted to the transcendental kingdom. If people take to this Sankirtana movement of chanting Hare Krishna, Hare Rama, they will certainly be freed from the contamination of Kali Yuga, and the people of this age will be happy as people were in Satya Yuga, the golden age. Anyone, anywhere can easily take to this Hare Krishna movement. One need only chant the Hare Krishna Maha Mantra, observe the rules and regulations, and stay free from the contamination of sinful life. Even if one is sinful and cannot give up sinful life immediately, if he chants the Hare Krishna Maha Mantra with devotion and faith, he will certainly be freed from all sinful activities
and his life will be successful. Param vijayate Sri Krishna Sankirtanam. म्हळ्यार असल कलियुग जाल्ले समेत तंतूच एक चांग आसा कसं ताणें आमकां हरे कृष्ण महामंत्र सांगचे आमकां एक योग आसा एक अवकाश दिला आमकां देवान सत्ययुगांतू जन पूर खुशीर आशिल्ले ते तांकां दुःख म्हणजे गोत नाशिल्ले ते अशीची हे कलियुगांत समेत हे एज ऑफ कलिंत समेत जन खुशीर आसत हे हरे कृष्ण महामंत्र सांगून खुशीर आसत म्हणून सांगला तशीच हे हरे कृष्ण महामंत्राच्या मुवमेंटांतू हरे कृष्ण महामंत्र विथ रुल्स अँड रेग्युलेशन्स कसं नाही करताले डूस अँड डोंट्स तशीच आम्ही वैष्णव अपराध करून केलो पुरो आसा तशीच 4 रेग्युलेटिव्ह प्रिंसिपल्स त्या पुरा फॉलो आनी केल्ले रे आमी पुरा आमी सिनफुल लायफ आमगेले पाप केलेले पुराच लायफांतल्यान आमी फ्री जावेत मुक्त जावेत आमी म्हणून सांगला हे हरे कृष्ण महामंत्राचे आमी सांगताना भक्ती विश्वास ताजे निमित्त केल्ले री तो लायफांत जिवनांतू मस्त सक्सेसफुल जाता परम विजयते श्री कृष्ण संकीर्तनम म्हणून सांगला हरे कृष्णा हरे कृष्णा माताजी तुम्ही सांगताना एक विश्वास येता कलियुगान जाल्यार एक उपाय आसा आमकां हरी नाम घेवका कितले जाता तितले साध्य आसा तितले करका आणि तुम्ही सांगेल मग डूस अँड डोंट्स यावे फॉलो केल्यार खंडित मुखारसून आमकां भक्ती मेळटा म्हणून धैर्य जाता माताजी तशीच मुखार वचे आता अद्रित हेगडे आणि कीर्तन सांगो आसाची चरण अद्रित हेगडे आसना हांगा आताशील अद्रित हेगडे हा हा स्टार्ट कर ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय ओम नमो भगवते वासुदेवाय हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्णा कृष्ण कृष्ण हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 रामा राम राम हरे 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 कृष्ण
कृष्ण कृष्ण हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे
हरे कृष्णा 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 हरे राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे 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 कृष्णा कृष्णा हरे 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 राम राम हरे हरे धन्यवाद हरे कृष्ण. चंदूकोरनु हरे स्पष्ट जाऊन सांगितलं का अद्रित हेगडे मस्त मस्त धन्यवाद. चंदूकोन चांगला आचरला तशी मुखार सुनी येऊन केने पार्टिसिपेट करता आणि म्हणून घेता. धन्यवाद. हरे कृष्णा. धन्यवाद आता शैला माताजी तुम्ही मुखार सुनीता. हरे कृष्णा. श्रीमद् भागवताचे 5th canto 18th chapter 11th श्लोकांतो प्रभुपादल पटपटांतो वश्यस. Sri Chaitanya Mahaprabhu introduced the congregational chanting of the Hare Krishna mantra to give everyone a chance to hear Krishna's holy name, for simply by hearing Hare Krishna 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 Hare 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 Rama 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 Hare Hare one becomes purified Cheto Darpana Marjanam. Before our Krishna consciousness movement is chiefly engaged in chanting therefore our Krishna consciousness movement is chiefly engaged in chanting the Hare Krishna mantra all over the world. After one's mind becomes cleansed by chanting Hare Krishna, one gradually comes to the platform of Krishna consciousness and then reads books like Bhagavad Gita, Srimad Bhagavatam, Chaitanya Charitamrita and the Nectar of Devotion. In this way, one becomes more and more purified of material contamination. Maleri, चैतन्य महाप्रभू तन्नी हे संकीर्तन आंदोलन प्रति राज्य प्रति नगर प्रति ग्राम प्रति स्थान समेत प्रचार केला. कसले म्हळ्यार प्रति बद्धावस्था जन्म ಮತ್ತು जरा व्याधी तो सिरकून पडेल जनांक प्रति व्याधीग्रस्त प्रति जीविक हे कृष्ण नामाचे श्रवण करचे भाग्य मेळटा म्हणून खाली हे हरे कृष्ण महामंत्र ऐकल निमित्त तो पूर्ण रूपान तो शुद्ध जाता आणि ताके अंतकरण शुद्ध जाता. खाली हे शुद्ध जेवचे मात नाही ताका भक्तीन तू मुखार वचे जाता आणि ताका आसक्ती येतानी तो मुखारी श्रीमद् भागवतम भगवद गीता श्रीमद् भागवतम चैतन्य चरितामृत द नेक्टर ऑफ डिवोशन अशी पुरा वाजून तागेल भक्ती मार्गान तो मुखार येत म्हणून सांगला. हरे कृष्णा. हरे कृष्णा माताजी. माताजीन सांगला आमका तितले चंदूकोन एक स्टेप जाऊन ट्रान्झिशन जात एक भक्त मार्गार वची तशी म्हणून माताजीन सांगून दिले.
आता नेक्स्ट एक आणि एक कहाणी सांगोಕು असा आमಗೆलोಟ್ಟು दैविक क्षणे हनी पूतने संहार आजी कहाणी सांगताची दैविक क्षणे स्टार्ट. ಹರೇ ಕೃಷ್ಣ ಮಾತಾಜಿ ಸಕ್ಟಾಂಕೆ ನಮಸ್ಕಾರ ಮೆಗೆಲ್ ನಾವು ದೈವಿಕ್ ಶಣೈ ಅವ್ 9th ಸ್ಟ್ಯಾಂಡರ್ಡ್ ಆನ್ ಸಿಕ್ತಸ್ आणि हांव SSN कारकळ दुखून अटेंड करतस. हाजी हांव कृष्णाले काणी सांगतस. ताजे नाव पूतनी संहार. सो आतां कृष्णाले माम आशिल जावन आशिल कंस असनो राक्षस तो कृष्णाक मरसोचे खातीर एक तागेल केलाव प्रयत्न करता, केलाव राक्षसाक पेटयता. तांतू एकली पूतनी जावन आशिल्ली. कंस सांगता पूतनीक तू वचून नवे सांचेरडू कोण जाला पळय पुरांके ज्यूश मारून सोडी म्हूण सांगता. तदाना पूतनी पुराय चेरडूवांक मारू वता. वट्टारी कृष्णाले एक घरा लागी येता. नंद गोकुलांतू कृष्णाल घरा लागी येता. पूतनी अशी तिगेले राक्षसी रूपार गेल्यारी पुरा जनाके कळता. ताकाची पूतनी राक्षसी एक माया रूप धारण करून घेवन एक चंद स्त्री वेश घालून घेवन घरा भितर वचून कृष्णाक कोण हाडता आणि चिवळे दूध दिवचा सूर करता. सुरेक लायक आशिल्लें दूध दिता. मागीर चिक्के विष तांतू घालून घेवन कृष्णाक मारचे खातीर एक चिक्की विष घालून घेवन दिता. कितले विष पिवेसिला रे कृष्ण मरना. ती लास्टाक दुखून ती बॉब घालू सूर करता. लास्टांतू कृष्ण तिगेले रगत समेत पिवन घेवन तिगेले प्राण समेत काण घेता. अशी कृष्णान पूतनील संहार केले. या काणीच तात्पर्य कसन म्हळ्यार आमगेल जिवनांतू आईल पुराय कष्ट आणि केलाव जन वायट जन असताची तसल जनाल दुखून आमगेले कृष्ण आमगेल देव आमकां तांगेल दुखून दूर करो आणि आमकां रक्षण करो म्हूण घेवन या काणीचे तात्पर्य. सगळ्यांके धन्यवाद. भागवत पुराण कोंकणी टीम आणि रश्मी भट माताजी तांकां म्हाका अवकाश दिल्याक धन्यवाद. हरे कृष्ण. हरे कृष्ण. चंद कोण सांगला दैविक क्षणे पूतना कशी मारली म्हणून सांगले चेडांनी. त्याचे कितले वाईट करू आईल समेत तिका समेत कृष्णाने मुक्ती दिली की म्हळ्यार तिका त्या मार्गातून सम केले तिगेल संहार केले तिका कृष्णाल हातान संहार करता जाल्यार एक भाग्य जेवका म्हणलेचे तशी असते काणी. मस्त मस्त धन्यवाद दैविक क्षणे. आता शैला माताजी नेक्स्ट कोट सांगतले. हरे कृष्णा. हे हरे कृष्णा मुवमेंटांतू जगताचे खंयचे प्लेसांत असो खंयचे मोल्लेंत असो कोणीय असले समेत हे मुवमेंटांतू येत पुराण गोतस तशीची कोणीय असो तांगेल भूतकालांतू कसन जावन असचे पुरो आत्ता कसन जावन असचे पुरो कशी असचे पुरतांनी कशी कुल जाती राज्य खंयचे भेदभाव ना अशी हे मुवमेंटांतू येत कृष्णाले नाम जप करियत. मुख्य कसन असका म्हळ्यार एक जीबी ते इच्छा असका आणि भाव असका इतलेशें 3 इम्पॉर्टंट असका. जप कृष्णाल जप करचे इंट्रस्ट म्हळ्यार जिब्बेंत येवचे ताका मन असका इच्छा असका भाव असका म्हणून सांगला. तशीची भगवद्गीतेचे चॅप्टर 12 आणि 6-7 श्लोका नंबर ताजे परपटांतू सांगला. One should not engage in the different processes of fruitive activity or cultivate knowledge by the mental speculative process. One who is devoted to the Supreme Personality can attain all the benefits derived from other yogic processes, speculations, rituals, sacrifices, charities, etc. That is the specific benediction of devotional service. Simply by chanting the holy name of Krishna, Hare Krishna, Krishna Krishna, Hare Hare, Hare Rama, Rama Rama, Hare Hare. A devotee of the Lord can approach the supreme destination easily and happily.
but this destination cannot be approached by any other process of religion. The conclusion of Bhagavad Gita is stated in the 18th chapter. Purana Gotasa Sarva Dharman Parityajya Mamekam Sharanam Raja Aham Tvam Sarva Papebhyo Moksha Ishyami Ma Sucha. One should give up all other processes of self-realization and simply execute devotional service in Krishna consciousness that will enable one to reach the highest perfection of life. There is no need for one to consider the sinful actions of his past life because the Supreme Lord fully takes charge of him. Therefore, one should not futilely try to deliver himself in spiritual realization. Let everyone take shelter of the Supreme Omnipotent Godhead Krishna. That is the highest perfection of life. म्हळ्यार विंगड खंयचें तूं आमी ध्यान दिवचें नज्य म्हूण सांगला योगिक प्रोसेस स्पेक्युलेशन रिच्युअल्स विंगड सॅक्रिफायसेस पूजा पुरस्कार तसल पुरा करू नज्य जाल्यार म्हळ्यार कृष्ण भक्ती केल्यार समेत ताजे पुरा लाभ आमकां मेळटा म्हणून सांगला आणि पूरा धर्म सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रजा पुराण ಗೊತ್ತಿಲ್ಲಸಿ तुगेल पुरा म्हाका अर्पण करी हांव तुगेले पुराची कसने आसे आकांक्षा असल्यार समेत पुरा इस्कता आणि ह्यांचीच आमगेल उद्देश आसका पुरा आमी कृष्णाक संपूर्ण रितीरी शरणागत जावका म्हणून दिस इज द हायेस्ट परफेक्शन ऑफ लाईफ म्हणून सांगला आम्ही पळयला तो प्रभुपादां परपटा तो केदनाची हरे कृष्ण महामंत्र सांगया ती म्हणून सांगानी संपूर्ण जावन हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणून संपूर्ण महामंत्र सांगून त्या रितीर पुणी आमगेल तोंडांत महामंत्र येवो आणि ऐकत अलंके एक पंत पुणी त्या महामंत्राचे सगळे कान्ना वच्चो म्हणून प्रभुपादांनी परपटांत सगळे परपट बरयला तशीच म्हाका सांगचे एक अवकाश दिलेले पुरायणाक मस्त मस्त धन्यवाद हरे कृष्ण हरे कृष्ण माता मस्त मस्त धन्यवाद चंदकोन तुम्ही सकट स्पष्ट जाऊन सांगला भगवद्गीते कोनो भागवत कोनो खै पॉसिबल असं तुम्ही काणो आमक पुरे जना खातीर हाणो सांगून अर्थ कोण सांगेल खातीर मस्त मस्त धन्यवाद माताजी तशीच आणि एक कीर्तन असा कीर्तना चिरस्वी शानबाग आणि आता आमकी काणी सांगेल आता कीर्तन सांगतलेची चिरस्वी शानबाग गोवर्धन धर्ममध्ये गोपालं गोपरूपिणं गोकुलोत्थवैशानं गोपालं गोपिकाप्रियं हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम
राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम राम हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण चिरस्वी शानबाग भारी चंद कोण सांगला चेडा तुवा काणीवे सांगला आजी आणि कीर्तन वे भारी चंद लास्ट कीर्तन असला री चंद कोण एंड केला आणि मस्त बुदोंत असतो म्हण दिसता इता म्हळ्यार तू कशी टायमार मॅनेज हे करतास ते पळू नाही सांगू नाही दोन्ही लायकोन मॅनेज कोर चंद कोण एंड केला तुवा मस्त मस्त धन्यवाद तुला आना माके मस्त थँक्स हरे कृष्ण हरे कृष्ण सकाळ चेडू वांक एक्चुअली पळूच्या गेल्या टेस्ट आणि एप्र चलता जाल्यार पाप चेडू निम्गे तशी येवन पार्टिसिपेट केला का सकाळ चेडू वांक थँक्स शैला माताजी का कोर्स सांगो नर्तू सांगेला का मस्त मस्त थँक्स माताजी तशीची सखीचरण माताजी का आणि प्रभुजी का अशी एक सेशन चेडवा खातीर काढला लेका सकाळ चेडवा तर्फेनी तुमकां दोगांक मस्त चिर ऋणी आसा आमी